अनम्मा आमक कोणाकय मोबाईल पळोवचे सोडा नवे तकाची तिका एक मोबाईल घेऊन दिवन यूट्यूब चॅनल ओपन करून दिल्यार कशी म्हणून त्यात नानम्मा तिगेल यूट्यूबान बिझी असता आम्ही आरामार मोबाईल पळोवन बसता कशी आयडिया आराम कशी अंगास ओके इत्ताजे आवसनिदु ಒಟ್ಟು ಐಲಿಂತಿ ತುಗೆಲಗಿ ಉಲ್ಲಕ ಮಣೈಲಿ ಅನಮ್ಮ ಮಕ್ಕೆ ಜೋರ ಆಶಿದಲ್ಲ ಅಂತ तू मात्र करू साध्य ना म्हण सांगू नका कसं नाही खाऊच्या कोण देऊ का वे खाऊच्या कणी त्याला हा कोण दितसील माई त्याला 3 संचे काम मिगेल हत्तन करू जायना तर तुमच्या मात्र साध्य रानपंदावो घरा कामंदावो तुमक मिरसीतल कोणे असत वे हे कोपून घेत माई प्लीज विषय कळला रे ಒಪ್ಪು की सोडक की म्हणून कळता बा कसं म्हणून समज सांग कसं गोस्वानम्मा तू एक यूट्यूब चॅनल ओपन कर का म्हण मग आशे यूट्यूब म्हणरी तू कसं नाही काम वच का म्हणना एक मोबाईल घेऊन तू घरान कस कसं काम करते की तन तू रेकॉर्ड आणि करचे ते पूरा हो तू शिकवून दिता तू भारी बुद्धंती तुझन करचे दत्ता अम्मा पळे तुगल म्हणके नमने चरंदप करचे याना आणि रंगोली घालचे याना हे कंचे अम्मा याना येऊचसिल्ल ना अम्माल करान तू करायतसिले तूची हक्क समाजची पुढली काल रंदप पूरे तू केत नवनम्मा आता कालन कसं गोस्वे अम्मांक समरंदप करू याना आणि दुबईंक खै रुकून येत सांग तू एक यूट्यूब चॅनल सुरू केलं रे भारी उपकार दत्ता नम्मा प्लीज अनम्मा ओपून घे बाकीच पूर्ती हा पळून घेता मला तू कशी शिकवता तू एक पण पळून घेतलं म्हणा रे तू कोणाला की कसं नाही निमगिना तूच आरामार करू येता प्लीज अनम्मा कसं नाही हा व चॅनल ओपन करचवे टीव्हीन तो 1000 इतले चॅनल असती त्यांच पळोचक अंग घरान पुरसोत ना आणि हा एक चॅनल वे नु तो बसते की ना सुरवेरी आम्ही कसं सांगतात म्हणसा मा ऐक येत माई तुम्ही केना आमगे श्वेता सांगतात नवे चले चढवन लायक शिकून का मरस का तंगल पायर तनी रप का आता आम्ही पळे प्रति एका बमणाल हात रक्का तुमक तशी दाव नाही म्हणू आता तुमकही एक जोडी करचे म्हणरी इन्कम घेवचेक एक अवकाश मेळला उपयोग कोण घेती तुम्ही हे पूर्ती घरा काम करचेच व्हिडिओ कोण घालरी तुमक लायक दुड्डू मेळत माई कसं नाही घरा काम करचे व्हिडिओ केलेली दुड्डू मेळतवे हा नमने काम करता हवा घरान तू 10 पैसे मॉल ना मका आणि व्हिडिओ तू मक मॉल दितत्वे दुड्डू दितत्वे मक मंकड करचे नाका तुम्ही मोबाईल आणि बुड्डू नसचे पुरो आणि मक्क मात तंतू नका ते अनम्मा तू एक्स्ट्रा काम कसं नाही ना तू रंदप करताना हा खे गलती त्या गलती हे सिजे येते अशी एकलन पाठ करचवेरी सांगलरसे उले त्यांची किचन दुकान उलचे पर तू खा संका म्हणना सोडे आणि कशी जोक करचे हे प्रकार तू मुतुवा तांची तू कशी स्त्री तशीची निगेला मुदला पळे टाइम समदान उठे ना तू पळे सकाळ वग्गी उठायता बागला उद्दगान रंगोली घालता तू नित्य काम करते पळे ते करताना बगलेन तू मोबाईल दवन घेतला से तिचेच अनम्मा तू उलेता वच्चे आणि तू गायचे तू कंचे यूट्यूब अंत गायचे तू खाऊ शिकवून दिता प्लीज अनम्मा पळे तू काही काम आहे दत्ता दुड्डू मिळता तू काही गौरव मिळता तू खैदो बाहेर गेला रे ओ ही यूट्यूब आहेत ना माई म्हणून तुला फोटो आणि घेता ती पळ अनम्मा तू काय नका एक पण तू चॅनल सुरू करी तू किस्त दायनी मंडल रे बंद करू येतं दैत्वे प्लीज अनम्मा तुम्ही 2 जण नितले सांगताना माका दायत म्हण दिसता पण हाव तू संगील म्हणके करत श्वेता कसं नाही चढून दलर मात्र घेऊ का म्हणना माई चॅनल बंद केलं से तिथल्यांची दायत बा हे कोण पळोया भारी खुशी दल माई ह्यांची खुशी क एक गोड चा कोण हाडी हा दायत माई अब्बा प्लॅन सक्सेस 1 महिन्यानंतर
तुमक सगळ्यांक आमगेल प्रपंचाक स्वागत. आज हांव जेवणा कसं केला गोतस्वे भागीला फोडी अनेक दिवस. आज हांव सोडेल रंगोली कशेस म्हणो दयकोन कमेंट्सान तिलसी येती तें आता हे बेबी कोण फोडी कश करच म्हण पळोवया. अशी चमगेल शैल माई प्रति दिवस व्हिडिओ घालतस सुमार 1 महिन्यानंतर. आज पत्रड केला गो शैला. केदन तू पान हळलेले केदन तू केलेले म्हाका कसं नाही कळलेले ना मुगो मारायती. आता म्हाका रघुरामन फोन कोण सांगिलतात ना ಗೊತ್ತು पुरमुडवरे निमो कशी गो हे. हांव पत्रड केल्लेले खाल्लेले. आज वसुदल घरांत पत्रड केलेले तिणे फोन केलेले पत्रड कशी करच म्हण व्हिडिओ केल्ले आणि खाऊच व्हिडिओ समेत रेकॉर्ड करून घेऊन अपलोड केल्ले. तुमको पत्रड मात्र कळले काही केल्ले कसं केलं म्हण कळलेले ना नव्हे. ओयो आज घरान पत्रड नाही वे आणि कसं केला. आजी म्हाका वसुदल घरा वच्चेसिल नव्हे तशी दावनो उकड पाज आणि आंबोली चटणी करून दवरली आणि हांव तांगेल घरात चमकली. मिगेल जेवण थंय दिले तुमकां सगळ्यांक उकडे पाज आणि आंबोली चटणी दाय जाल्यार इनोणची घेवी येत. बारी गम्मत वయ్య बा तुमका गम्मतच आमगेल मान मर्याद मात्र हराजा पडतस तसल कसंदल गो शालिनी. मिगेल फ्रेंड्स तुमगेल व्हिडिओ ची का लिंक पेटवनो कशी मग चढायतस ती तमाश करतात गो तसवे तुमका. फ्रेंड्स ना लिंक पेटल मागीर तू व्हिडिओ पडेल वे मला इतले दिवस तू मिगेल व्हिडिओच पडे नी वे ना. हांव तुमगेल व्हिडिओ पळयनी तसल कसं इंटरेस्ट असते तंतू कसा पळोवचें म्हण हांव पळयनी आशिल्ले जाल्यार आतां म्हगेल फ्रेंड्स पूर्ती पेटयता एक एक लिंक पळयतना तसल हांव कसन चुकी केला गो. सकाळ वग्गी उठयल्यार कितले लाभ आसता म्हण एक व्हिडिओ केला मो तंतू सकाळी वग्गी उठयल्यार घर सगळें निशब्द आसता पळय येती आनी कोणेय उठयनी तशी जावन म्हाका वगवगी काम करून घेवचें जाता म्हण सांगला मो. मिगेल फ्रेंड्स पुरा तुगेल मायन उठून काम करचें तूं आराम न्हिदोच वे म्हण घाला कितले बेजार जाता गो तसवे. मागीर तुमी अंगण झाडू रंगोली घालचे देवाकूड क्लीन करचे रांदप करचे आणि घर कशी फूट करका म्हण पुरा व्हिडिओ करचे जे पुरा लिंक पेटनो हजार तू कसं नाही पुरा काम तुगेल माय न करचे तू कसं नाही कर नव्हे म्हण म्हाका गेली करतस ती. इतले नाही माई मिगेल कुळारा होड गलाट दल्ला तुमगेल पशी तुमगेल वेणी प्रायंत कितलं होड आसा ती कितलं पुरा काम करता ती तुमको करो दाय नव्हे म्हण मिगेल भन्नी मिगेल अम्माला केदना लढाई मारता काय कसं नाही उलाच्या गेल्या रे तुमगेल दुवेन मात्र मोबाईल घेऊन बस येता हांव बसचे दाय नव्हे हांव बसल्यार कसन जाता आणि वेळ हांव एक काम करता नाही म्हणून सगळो दीस मोबाईल घेऊन बसता खंय हांव माई फोन करून तवळ म्हाका सवता आसता. अम्मा हांव एग्जामांत 2 सब्जेक्टान फेल जाल्ले. अयो 2 सब्जेक्टान फेल जाल म्हण कसं लेकर रडता श्वेता. मस्त वेळ मोबाईल पळयत म्हणून तुका कोणे पुणी आवड दितली ती तू मोबाईल पळयल निमित नव्हे फेल जालेली. होय ना मा तुगेल उत्तर हांव आयकूं का आशिल्लें. वाजत कशी चड मोबाईल पळयता बसली तशी जावन इतलें पुरो जाल्लें. हे प्रश दत्त म्हणू म्हाका गोत आशिल्लें श्वेता ताका तुका तत्तवळ बुद्धी सांगताशिल्ली जाल्यार तूं आनी तुगेल्या अम्मान मेळ्ळो मिगेल तोंड धंपोवच्याक प्लॅन केल्ले. तुमगेले प्लॅन तुमकां तिरुमंत्र दवरतशी हांव व्हड प्लॅन केल्ले. कसन सांगतासत माई. आना म्हाका एक मोबाईल घेवन दिवन यूट्यूब चॅनल ओपन करून दिल्ले रे आना मला काट आसना म्हण तुगेल दुवेन सांगिल्लें तेन्ना तुका भारी खुशी जाली नव्हे. हे पुरा हांव आयकली तुमगेल प्लॅन तुमकां तिरुमंत्र दवरतशी केल्ले हांवें.
हो आमगेल प्लॅन पुरा ऐकलेल वे तू. तुमगेल दोघाले प्लॅन म्हाका कळले. तशी जावन प्रति दिवस हांव करची कामाचे व्हिडिओ केले ताके चूर मसाला सेरसून उरलयले. तुमको मात्र नहीं, तुमगेला अज्जा कई मोबाइल गील सूरदಲ್ಲ मिगेला गेक चुरू उल्लै नती. हाव मात्र हंग घरांतू रुचि रुचि रंदप्कोन घालका. तुमको कोणाक पुणी घरांत एकली प्रायदले लस्स तिगेला गुल्लो का ती कसने दाय की म्हण निमगू का ती काही भोंडो का कसने ना तुमगे लोकन तुम्ही असतती. तकाची म्हाका मेळ्ळेले अवकाश लायकोन उपयोग करून घेतले. आजी तुमगेल निमित्ती मिगेल चुकी म्हाका कळली माही. मोबाईला पिशे पोणू घरा काम करनशी तुमका कितले बाद दिले, तुमका कितले नेग्लेक्ट केल म्हण म्हाका कळली माही. सॉरी. होय ना म्हाका मिगेल चुकी कळले. लायकोन मज्जिलरी मार कळल्यार मात्र आमका गौरव मर्याद मेळत म्हण म्हाका आजी कळला ना. पळय चढवनो हा तुमके का सांगचे. सुरवेरी तुमगेल काम करती कडेरी गम्मत करती. जीवनांतू गम्मत दवका जाल्यार गम्मतची जीवन करूद आयना. हे सिटाक नोंदचे पळय थोडे घेतात पळय तशी जीवनांतू तत्तवळी थोडेच गम्मत असका. गम्मत करका भोवका कसंदाय कितें घेवका खावका पुरा सम्म दल्लरी आम्ही कामाक तितले महत्व दिवका तितले नाही ताज्याक चड महत्व दिवका. सुरवेरी आमगेल काम जबाबदारी पुरा कोण दत्तरी कडेर गम्मत करका. मस्त वेळ गम्मत करका म्हण असले री म्हळ्यारी तुमगेल कसने एन्जॉयमेंट करका म्हण असले री काम पुरा वग्गुगी कोरनु मुगसून घेवका. मागीर तुम्ही गम्मत करी येता. सगळो दीस मोबाईल घेऊन बसले रे घरा काम कोण करतती ते तुम्ही आता कालाच म्हणत कसं ना बताय. टेक्नॉलॉजी कितले मुखार वच्चो ये येवो अनेक येवो आम्ही जेवला मात्र आमगेल पोट भरचे म्हळ्यारी आम्ही सुरवेरी काम करका आमगेल पूर्ती काम करनु कडेर कसं जाय की ते करी येता नवे. तुम्ही सांगचे सत्य माई. आज एक होड पाठ शिकली हावय तशींची होड पाठ शिकले आणि हाव वाजून जण पुरा दत्तरी मागीर थोडे वेळ मोबाईल पळयता. हय आज आम्ही तुमगेले रबुनीतले पुरा उलयतासत म्हळ्यारी हाका मोबाईलाची कारण नवे. मोबाईला निमित्ती मस्त जनका जीवनाक एक आधार दल्ला ते आम्ही चांग रितीरी सदुपयोग करका वै की नाही म्हणू दयकोन कमेंट्स अन तिळसी येती. तशींची आमगेल व्हिडिओ इष्ट दल्लरी दयकोन होड मन कोरनु लाईक घालती. तशींची तुमगेले बंधु ಬಳಗಾಂಕनी शेअर कोरनु तांकय आमगेल प्रपंचका आपोन हाडाती. तुम्ही आमका मस्त प्रोत्साह दिल्लरी आमका मस्त व्हिडिओ घालच्याक हेल्प दत्ता दयकोन सपोर्ट करती. इतली वेळ आमगेल व्हिडिओ पळयले तुमका सगळ्यांक धन्यवाद.